इन्सिस्टिन नावाचं औषध जे की तुम्हाला मी पाठवलेलं आहे, ते औषध बॉटल आणि बॉटल तुम्हाला पाठवली यासाठी तुम्हाला आणायला पण सोपं जावं. त्यानंतर 2 नंबरचं औषध आहे निओडॉक्स नावाचं पावडर. वेगवेगळ्या प्रकारच्या जे काही संडास लागतात कोंबडी पालनामध्ये, कंची पांढरी असते, हिरवी असती, तर हे औषध आपण त्यामध्ये यूज करू शकतो. म्हणून दुसरं प्रतिजैवक दिलं आहे तुम्हाला त्या ठिकाणी निओडॉक्स. हे 2 अँटिबायोटिक झाल्यानंतर असंच एक पिवळ्या कलरचं आहे टेट्रासायक्लिन. टेट्रासायक्लिन, ऑक्सिटेट्रासायक्लिन हे सुद्धा ब्रॉड स्पेक्ट्रम म्हणजे भरपूर व्याप्ती असणारं औषध आहे. त्यामुळं सगळ्या प्रकारचे बॅक्टेरिया मारू शकतं. म्हणून हे सुद्धा वापर करायचा आहे. आता कधी-कधी वापर करायचा आहे, कसा वापर करायचा आहे, हे तुम्हाला मी ज्या वेळेस कोंबड्या आजारी पडतील तेव्हा तुम्हाला सांगेल आणि वेगवेगळे आजार असतील ते आपण त्या ठिकाणी यांचा वापर करणार आहोत. साधारणतः सगळ्यात महत्त्वाचं असं आहे, औषधं ते ठेवणं खूप महत्त्वाचं आहे. मग साधारणतः औषधं कुठे ठेवलेले असावे? तर तुम्हाला मी सांगितलं, की साधारण एक माठ असतो. त्या माठाला अ, वरच्या साईडला जर आपण सुती कपडा किंवा बोंद्र गुंडाळून ठेवलं आणि वर पाणी टाकलं कशावर बोंद्र्यावरती, तर माठामध्ये एकदम फ्रेश हवा राहील आणि त्या ठिकाणी औषधं तुम्ही तिथे ठेवू शकतात. ह्यामध्ये मात्र माठामध्ये पाणी नाहीये. माठामध्ये पाणी नाहीये तर माठावरती बोंद्र टाकलेलं आहे आणि हे आपण त्या ऋतूनुसार आता हिवाळा आहे तर पाणी कमी मारायचं. पावसाळा आहे तरी पाणी कमीच मारायचं आणि उन्हाळा असेल तर त्यावेळेस मात्र दिवसातून 2दा आपल्याला पाणी मारावं लागेल. हे पोत्याचं साधं ठेवायचं औषध आहे. खूप चांगले राहते, क्वालिटी राहते आणि त्याच्यावरती जे काही कपडा बांधून जसं आपण अचारच्या भरणीला किंवा लोणच्याच्या भरणीला कपडा बांधतो, त्या पद्धतीनं कपडा बांधला तर अडचणी सुद्धा येणार नाहीत. म्हणजे पाल वगैरे जाण्याच्या. आणि दुसरी पद्धत आहे शिकं करणं. शिकं सगळ्याला माहिती आहे, जे काही आपण कांदे ठेवण्यासाठी शिकं करतो. तर त्या पद्धतीने शिकं जर केलं तर ना कोंबड्यांनाही प्रॉब्लेम नाही, आपल्यालाही प्रॉब्लेम नाही आणि ते कुठेही लटकून ठेवायला सोपं होईल. तर असं हे औषध ठेवण्याची जागा पण महत्त्वाची आहे. तर तिसरं औषध आहे टेट्रासायक्लिन किंवा ऑक्सिटेट्रासायक्लिन पावडर. आता हे 3 औषध तुम्हाला तिथे दिसतायत, टाकलेली आहेत. त्यानंतर 4थं औषध आहे ब्रोटॉन नावाचं. कोंबड्यामध्ये लिव्हर टॉनिकचा रोल खूप चांगला आहे आणि त्यामध्ये नंबर 1 ला औषध ब्रोटॉन हे चांगलं काम करत आहे. म्हणून आपण ब्रोटॉन नावाचं औषध हे साधारणतः आपण आपल्या फार्मवर वापरत पाहिजेच. त्यामध्ये मात्र आपण 7व्या दिवसापासून 7 दिवसापर्यंत लिव्हर टॉनिक आपण वेगवेगळे वापरतो, जे की सॉफ्टली असतात आणि त्यानंतर मात्र 7व्या दिवसानंतर लसीकरण झाल्यावर मात्र आपल्या फार्मवर प्रोटॉन हे कोंबड्या विकेपर्यंत, कोंबड्या अंड देईपर्यंत आपण वापरत असतो. तर प्रोटॉनचा वापर खूप महत्त्वाचा आहे. त्यामुळं तिथे आपण प्रोटॉनची बॉटल आणून ठेवलेली आहे, दाखवली आहे आणि ती बॉटल आपल्या फार्मवर पाहिजे. किती द्यायची? त्याच्यावर दिलेलं आहे 100 कोंबड्याला किती आहे, 500 कोंबड्याला किती आहे, त्याप्रमाणे देणे. डोस फार कमी आहे, फक्त रेग्युलर द्यायचं. हे महत्त्वाचं आहे. प्रोटॉन हे लिव्हर टॉनिक आहे. दुसरं असंच औषध दिसेल तुम्हाला व्हेंट्रिफ्लेक्स, जे की वेगवेगळ्या प्रकारचे जीवनसत्व किंवा त्यामध्ये काही व्हिटॅमिन्स म्हणजे जीवनसत्व ॲड आहेत आणि जीवनसत्वाचं ते औषध आहे. त्याचा सुद्धा वापर आपण करतो आणि गरजेनुसार आपण ते वापर करत असतो. मग जसं गरज आहे त्यानुसार आपण ते सकाळच्या पाण्यामध्ये टाकायचं. परंतु आता आजारी जी शेळी पडली आजारी जी कोंबडी पडली आजारी कोंबडीला आपल्याला औषधं जेव्हा देतो, तेव्हा टॉनिकचे कसले द्यायचे नाही. ज्यावेळेस उपचार हे सर्व प्राण्यामध्ये तसं पक्ष्यामध्ये सुद्धा सारखं आहे, की जेव्हा आजारी पडलं, तेव्हा त्याला टॉनिकची औषधं म्हणजे लिव्हर टॉनिक किंवा व्हेंट्रिफ्लेक्स किंवा आहे, ते द्यायची नाही. दुसरं साधारणतः सगळ्यात महत्त्वाचं आहे, की त्या कंपनीला मी फोन करण्याचा प्रयत्न केला, जे बोलके सरनं खाद्य दिलं आहे. त्यांचा काही फोन लागला नाही, तर त्याचा जर रिप्रेझेंटेटिव्हचा नंबर भेटला तर नक्कीच मी त्यांना बोलेल. तसं मी माझ्या मित्राला सांगितलं त्या कंपनीशी बोलतो करून, की त्याच्यात किती प्रमाणात घटक आहेत. तेही साधारणतः एक 5 एम-एल खाद्यामध्ये कॅल्शियमचं औषध टाकायचं आहे आणि कॅल्शियमचं औषध ते कोणचंही आणू शकतात, जे त्यांच्या मेडिकलवर उपलब्ध आहे ते. त्यांच्यासाठी सल्ला आहे. दुसरं म्हणजे साधारणतः हेच पुन्हा व्हेंट्रिफ्लेक्सचा वापर कधी करायचा आहे, तर हे सुद्धा आजारी जनावर नसल्यावरच. तर जनावर आपलं आजारी कोंबडी नसल्यावरच. म्हणजे कोंबड्या तंदुरुस्त आहेत तेव्हाच आपण ग्लुकॉलचा वापर करायचा आहे. हे महत्त्वाचं ठेवा. कोंबडी पालनामध्ये आजारी पडलं, की फक्त प्रतिजैवकाचा वापर होईल. तर हे औषधं आपल्या फार्मवर पाहिजेत. त्यामुळे मोजके 4-5 औषध तुम्हाला तिथे दिलेले आहेत. साधे सोपे आहेत आणि फोटोमध्ये दिलेलेच आहेत. त्यासोबत नंतर आपण जे काही वेगवेगळ्या
ते कोंबड्यांच्या जाती बघणार आहोत. त्याचा पीपीटी पण मी पाठवलेला आहे आणि त्याच्या आधी खाद्याचं पण पीपीटी पाठवले. तर कोंबड्यांचं खाद्याचं कॅल्क्युलेशन कसं करायचं तेही सदर मी घेईन. त्याच्यामध्ये तुम्हाला पीपीटी दाखवूनच आपण ते घेऊ. तर ते पीपीटी आपण तुम्हाला सेंड केलेत आणि एक पीपीटी घेऊन मी तुम्हाला त्याविषयी पण सांगेल. तर साधारणतः हे झाले महत्वाचे कोणचे औषधं, ज्यामध्ये इन्सिस्टिन, टेट्रासायक्लिन, निओडॉक्स आणि प्रोटॉन, पेंट्रीफ्लेक्स आणि सोलुकाल हे कोंबड्यामध्ये सगळ्यात महत्वाचे औषधं आहेत. आणि त्यानंतर एक जंतचं औषध दिसतं, जे की ह्याच्यामध्ये सुद्धा आपण अल्बेंडाझोलच यूज करतो. ते पण औषध आपण ह्याच्यामध्ये वापरत असतो. म्हणून तुम्हाला थोडक्यात लक्षात येईल की कोंबडी पालनामध्ये जास्त औषधं नाहीत, परंतु त्याचा वापर मात्र रेग्युलर आहे. कारण ह्याच्यामध्ये तुम्हाला अजिबात औषधं टाळता येत नाहीत. जर ब्रॉयलर असेल तर तुम्हाला औषधं द्यावाच लागतात. लेअर असेल तर मग अजून बारकाईने द्यावं लागतात. आणि गावरान कोंबडी असेल किंवा डीपी क्रॉस असेल तर ह्याच्यामध्येही द्यावं लागतात. फक्त देशी कोंबडीमध्ये मात्र आपण कमी प्रमाणात देतो, कारण तिची प्रतिकार क्षमता जास्त असते. तर जर डीपी क्रॉस मध्ये पण आपण ही औषधं वापरत असतो. तर थोडक्यात तुम्हाला लक्षात येईल की साधारणतः ही औषधं आपल्या फार्मवर पाहिजे. त्यानंतर तुम्हाला तक्ताही महत्वाचा आहे. मग त्याच्यामध्ये तक्त्याची मध्ये सिंपल याचे जास्त तक्ते नसतात. एक, दिनांक. दुसरा, असलेल्या फार्ममध्ये असलेल्या फार्ममध्ये असलेल्या कोंबड्यांची संख्या आणि त्यानंतर एकूण गेलेलं खाद्य. कारण खाद्य आणि एकच, समजा आता 200 कोंबड्या आहेत, त्याला खाद्य किती गेलं, रोजचं शेरभर गेलं. मग ते शेरभरचं केलं आपण, ते लिहून ठेवलं. ह्याने काय होईल की तुम्हाला लक्षात येईल की आपल्या कोंबडीला जसं जसं खाद्य द्यायलो तसं तसं त्याच्या वजनावर अंडे द्यायला सुरू झालंय का नाही, त्या बारीक गोष्टीचा पण तुम्हाला त्या ठिकाणी अभ्यास करता येईल. साधारणतः दुसरं महत्वाचं आहे की औषधं ठेवायचे कुठं, तर माठामध्ये ठेवायचे हे तर आपण बघितलंच आहे. त्यामुळं माठ खूप महत्वाचं आहे, ज्यामध्ये आपण औषध हे ठेवणं, कारण औषधाची साठवणूक ही एवढी महत्वाची आहे की साठवणूकच्या आधारावरच त्याची क्वालिटी चांगली राहते किंवा त्याचं जे काही रिझल्ट म्हणतो आपण तो चांगला राहतो. म्हणून आपण ह्याच्यामध्ये पावडर फॉर्म मध्ये वापरत असतो आणि पावडर फॉर्म मध्ये वापरलेले औषधं आपण साधारणतः हे जर माठामध्ये ठेवले तर त्या ठिकाणी नक्कीच चांगला फायदा होतो. दुसरं असं आहे की तुम्हाला एक गोष्ट लक्षात येईल की ज्यामध्ये हे आपण जे औषधं वापरत आहोत, ह्या औषधाचा वापर कसा करायचा आहे तर सकाळी सकाळी द्यायचे आणि एवढेच औषध आहेत ज्याच्यामध्ये रिझल्ट चांगला येतो. आता राहिले रक्ती हगवण. कोंबड्यामध्ये ज्यावेळेस ब्रॉयलर पेअर मध्ये रक्त हगवण किंवा कॉक्सिडिओसिस हा आजार होतो, हे मात्र जर असं उद्भवलं दिसलं तर त्यावेळेस तुमचं फीडचं खूप महत्व आहे. ज्या कंपनीचं खाद्य वापरेल त्या कंपनीला आपण फोन करून सांगितलं तर वेगवेगळ्या प्रकारचे पावडर मधले औषधं ते त्या खाद्यामध्ये मिक्स करू शकतात. त्यानंतर साधारणतः दुसऱ्या अशा गोष्टी आहेत की त्यांनाही जर नाही कळालं तर आपण कॉक्सिस्टार्ट नावाचे वेगवेगळे औषध आहेत ते आणू शकतो आणि मिक्स करू शकतो. ब्रॉयलर अंडी यासाठी, डीपी क्रॉस साठी अजूनही असल्या अडचणी येत नाही. हे बारकाईचे म्हणजे बारकाईने केलेले कोंबडी पालनामध्ये घटक आहेत आणि त्याच्यावर आपण कोंबडी पुन्हा जर आपण तर एक आजार प्रकर्षाने दिसते किंवा गावरान कोंबड्यामध्ये दिसतो. अंडे बिलबिल येणं, अंड्याची संख्या कमी होणं आणि एका आकाराचे अंडे न निघणं, हे सगळे कॅल्शियम डिफिशियन्सी राहते. म्हणून आपण काय करतो अशा वेळेस मात्र सोलोकाल नावाचं औषध जे आपण रेनकाल नावाचं औषध आपण पाण्यामधून तर देतोच, पण त्यासोबत खाद्यामध्ये सुद्धा मिक्स करतो. आणि हे घटक कधी होते, ज्या कोंबड्या जास्त अंडे देणाऱ्या असतात आणि त्यानंतर त्या दुसऱ्यांदा खूळ झाल्यावर अंड्यावर येतात, त्यावेळेस मात्र त्यांच्या शरीरातलं रक्तातलं काही घटक कमी झालेले असतात. म्हणून आपण अशा कोंबड्यांना मात्र हे औषध वापरत असतो. त्यामुळे कॅल्शियम सप्लिमेंट अंड्यावरच्या कोंबड्याला खूप महत्वाचं आहे. म्हणून लेअर 1चं ते खाद्य आहे, परंतु त्याच्यामध्ये घटक काय आहेत, प्रॉक्सिमेट काय आहेत, हे आपल्याला जर डाटा भेटला आणि भेटण्यापर्यंत तुम्ही तोपर्यंत औषध चालू करून द्या, कारण वाट बघायची नाहीये. बोडके सरनं औषध चालू केलं पाहिजे. साधारणतः दुसरा एक फार्मचे फोटो आले होते, त्यांनाही आपण सांगितलं की थोडा चुना मारून घ्यायचा आहे आणि त्यानंतर काही औषधं वापरायची आहेत. तर त्यांना ते औषधही पाठवून देईल. त्यांच्याही कोंबड्या चांगल्या आहेत. तर साधारणतः ज्यांच्या कोंबड्या त्यांचे फोटो आहेत आपलं उत्तर लवकर देणं सोपं जातं. दुसरं म्हणजे लसीकरण. आता जेव्हा 7 दिवसाचा पक्षी होतोय तेव्हा लसीकरण खूप महत्वाचं आहे. मग ते कोणत्याही कोंबड्या असू द्या. ह्याच्यामध्ये मात्र जी बॉटल आणली ती
त्याच्यावर बघत जा, एक्सपायरी आहे का, फ्रेश आहे का, आणि आणल्यानंतर ती मात्र बर्फातूनच आणली पाहिजे. बर्फातून आणल्यामुळे काय फायदा होतो, तर बर्फातून आणलेली जी बॉटल आहे, कोल्ड चेन ज्याला आपण म्हणतो, किंवा त्याचे शीत म्हणजे बर्फ शीत तापमान आपण जर ठेवलं 2 डिग्री ते 8 डिग्री मधलं, तर ते लस इफेक्टिव्ह म्हणजे ती नक्कीच आपल्याला फायदेशीर राहते. त्यामुळे एक लक्षात ठेवायचं, औषध ही साधारणतः बर्फातच आणायची आहे, किंवा थंड याचे वॅक्सिन कॅरियर त्यामध्ये आणायचे आहे. त्यानंतर साधारणतः ही लस आणल्यावर पुढे काय करायचं, सगळ्यात महत्वाचं आहे की साधारणतः सकाळी सकाळी ही सुद्धा लस सुद्धा आपण सकाळी सकाळी देतो. अशी मध्ये साडी लावायची, पडदा तयार करायचा आहे, आणि त्यामध्ये मात्र सगळ्या इकडल्या साईडला आपण आपल्या जे लस द्यायचे पिल्ले आहेत ते बाजूला काढायचे, आणि त्यानंतर एक एक पिल्ले घ्यायचे. मग आता जसं डोळ्यात टाकायचा ड्रॉप असतो तसंच ड्रॉप त्यासोबत येतो, नाही घेतला तर आपण विकत घ्यायचा, आणि साधारणतः प्रत्येक पिल्ल्याच्या डोळ्यामध्ये ड्रॉप टाकायचा. आणि ह्यानी काय होईल, एकही पिल्लू सुटलं नाही पाहिजे, कारण पहिल्या काही लसी आहेत त्या लसीचं योग्य पद्धतीने लसीकरण झालं तर त्या कसलीही रोग येण्याची शक्यता नाही. त्यामुळे सगळ्यात महत्वाचं आहे, 10 असो की 100 असो, एका बसनी सगळ्या करायच्या. आता माझ्याकडे एकच कोंबडी आहे आणि लसची बॉटल आणली तर बाकीची उरलेली दुसऱ्या कोंबड्याला द्यायला जमत नाही. उरलेली लस ही तुम्हाला एकही कोंबडी असो तिला द्यायची, त्यानंतर फेकून दिली तरी म्हणजे ठेवायला सुद्धा जमत नाही. हे थोडक्यात काय, आपल्याकडे किती संख्या आहे त्याच्यावर आधारित लस द्यायची वाट बघायची नाही, तर आपल्याकडे जेवढ्या कोंबड्या आहेत तेवढ्यांचा शेड्यूल प्रमाणे लस आली, याच्यामध्ये मात्र शेड्यूल फॉलो करायचा आहे. मी 7, 14, 21, 28 जे शब्द वापरतो ह्याच्यामध्ये कसल्याही प्रकारचं म्हणजे हायगळी करायची नाही, कारण का याची हायगळी आपल्यासाठी चांगली नसते. त्यामुळं कोंबडी पालनामध्ये लसीकरण खूप महत्वाचं आहे. आता लसीकरण केल्यावर सुद्धा टॉनिकचे औषध द्यायचे का, तर नाही द्यायची. लसीकरण केल्यावर टॉनिकचे औषध द्यायचे नाहीत. का, त्यामुळं लसीच्या वेळेस मात्र पूर्णपणे शरीर हे त्या लसीचे जंतू ऍक्सेप्ट करतं. त्याच्या रक्तामध्ये ते मृत स्वरूपात असलेले जंतू म्हणजे काही ना काहीतरी क्रिया करतात, आणि त्यानंतर मात्र त्या रोगाशी लढण्याची ताकद खरं आल्यावर त्या मृत जंतूमध्ये ताकद असते, आणि त्यामुळं लसीकरण केल्यानंतर ते जरी आजार तिथे आला तरीही त्या कोंबड्या अजिबात आजारी पडत नाहीत. एक लसीकरणाचा फायदा. लसीकरण केल्यावर उगाच पळवापळवी करायची का, कोंबड्याला स्ट्रेस ताणतणाव द्यायचा का नाही. संध्याकाळीच व्यवस्थित आपण हळूहळू जे काही पडदा केलेला आहे तो सरपत एका ठिकाणी गोळा करायच्या, आणि सकाळच्या वेळी मात्र जी लस बनवली त्या लसीमध्ये बर्फाचा थोडा खडा टाकायचा, खूप गार पाणी करायचं नाही, थोडा खडा टाकायचा, आणि त्यानंतर मात्र आपण एक एक थेंब ड्रॉपरच्या साह्याने व्यवस्थित डोळ्यामध्ये सोडायचं आहे. अडचण कुठेही येत नाही, पण हे सकाळच्या सकाळीच लसीकरण करायचं. याच्यामधलं एकही पिल्लू हे सुटलं नाही पाहिजे. आणि लसीकरण केलेल्या दिवशी कसल्याही प्रकारचे टॉनिकचे औषध हे आपल्यास द्यायचे नाहीत. तर त्या दिवशी काय द्यायचंय, तर ओआरएस आणि ग्लुकॉन डी हे पाण्यामध्ये आपण मिक्स करतो, जेणेकरून स्ट्रेस जर आलेला असेल, तणाव आलेला असेल लसीमुळे, तर त्या बारकायला म्हणजे 7 दिवसाचे म्हणजे बारीकच कोंबडीचे पिल्ले आहेत, तर त्यांना काहीही प्रॉब्लेम होत नाही. त्यामुळं कोंबडी पालनामध्ये लसीकरण पण खूप महत्वाचं आहे, आणि त्याप्रमाणे लसीकरण जर तुम्ही केलं तर आपल्या कोंबड्या ह्या रोगमुक्त राहतात, आणि त्याचा आपल्याला फायदा होतो. दुसरं तुम्हाला लक्षात येईल की साधारणतः हे लसीकरण योग्य पद्धतीने झाल्यावर सुद्धा काही काही वेळेस पंख वाकडे होऊन, किंवा ज्याला आपण पक्षाघात म्हणतो, म्हणजे अर्धांगवायू असं होऊन सुद्धा कोंबडे मरतात. म्हणजे मला काही व्हिडिओ आलेत आज तसे. मग अशा वेळेस काय प्रॉब्लेम आहे, इथं असतो बी कॉम्प्लेक्सचा प्रॉब्लेम. म्हणजे आपण जे काही जीवनसत्व आणि क्षारचं औषध वापरलेलं आहे त्याच्यामध्ये औषध चूक असेल, पण औषध ठेवलेलं म्हणजे बॉटल तशीच ठेवलेली आपण वरच्या वरच टाकली तर ते रिझल्ट येईल का त्या ठिकाणी. म्हणून ही जी औषधं वापरायच्या बॉटल सुद्धा टाकण्याच्या आधी, म्हणजे त्या पाण्याच्या भांड्यामध्ये टाकण्याच्या आधी, खाद्याच्या भांड्यामध्ये टाकण्याच्या आधी
एकदा स्वच्छ चांगलं मिक्स करायचं. चांगलं मिक्स करणं हे खूप महत्वाचं आहे. जेवढं तुम्ही चांगल्या प्रकारे मिक्स करता तिथे रिझल्ट येईल. नाही तर आपलं घाई वरचं काढलं आणि शेवटी मात्र जास्त अंश राहील आणि वरच्या ह्याच्यामध्ये मात्र अंश कमी येईल आणि त्यानंतर त्याचा रिझल्ट येणार नाही. बरेच कारण आहेत जे की रिझल्ट येताना. त्यामुळे मी परत वेळेस सांगतो की तुम्ही जशी औषध पद्धत देतात तसं जर तुम्ही रेकॉर्डिंग करून ठेवलं तर तुम्हाला नक्कीच फायदा होईल आणि कसल्याही प्रकारची त्या ठिकाणी अडचण येणार नाही. लसीमध्ये सुद्धा असंच आहे. लसी व्यवस्थित मिक्स करायच्या आणि दरवेळेस आपण मिक्स करून ड्रॉप मध्ये टाकून आणि एक थेंब टाकायचे असतात. साधारणतः या गोष्टी खूप महत्वाच्या आहेत ज्यामध्ये आपण प्रिव्हेन्शन. आता दुसरं प्रिव्हेन्शन तुमच्या पुढे आहेच की शेडला चुना मारलेलाच आहे. तुमच्या बाहेर पण शेडला चुना मारलाय आणि आतून पण मारलाय. हे सगळं रेडी समजूनच आपण पुढे बोलायला. कारण रोगराई तेव्हाच कंट्रोलमध्ये येते जेव्हा कोणत्याही कोंबड्या असो आपण बाजूनं साईडनं चुना मारलेला असतो. तर या गोष्टी आहेत. ग्रुपवर आपली लिंक टाकलेली, त्या लिंकला जॉईन व्हायचं एकदा मेसेज करून द्या. त्यानंतर साधारणतः जे आपण औषध वापरतो त्याचे डोस कधीही जास्त देऊ नका. आपल्या कोंबड्यांचे डोस कमी असतात आणि आपल्याला काय वाटतं सरला काय जास्त कुठं काय होईल, लवकर नीट होईल, असं नाहीये. 100 कोंबड्या मागचा डोस असतो, त्यानंतर 500 कोंबड्या मागचा डोस असतो आणि तो डोस म्हणजे मात्रा, तो डोस कॅल्क्युलेट करूनच काढलेला असतो. त्यामुळं ते पाण्यात मिक्स करणं आवश्यक आहे. ज्या पाण्यात मिक्स करणार आहात ते पाणी शुद्ध प्यायचं, म्हणजे बोरचं असावं. बऱ्याच वेळेस लसीकरणासाठी नळाचं पाणी वापरलं जातं. नळाच्या पाण्यामध्ये पाण्याच्या टाकीमध्ये वेगवेगळ्या औषधं मिक्स केले असतात. त्यामुळे नळाचं पाणी त्यामध्ये खूप घातक ठरतं, जे की आपण टाकीचं म्हणजे भरलेल्या टाकीचं वापरतो. त्यामुळे ते वापरायचं नाही. बोर असेल तर बोरचं फ्रेश पाणी किंवा शेतातल्या विहिरीचं फ्रेश पाणी खूप महत्वाचं आहे. आणि त्यामुळं कोंबडी पालनामध्ये या 2-3 गोष्टीवर तुम्ही जर बारकाईने लक्ष दिलं तर त्या ठिकाणी तुम्हाला खूप खूप फायदा होईल. दुसरं म्हणजे जे खाद्याचे गणित आणि सूत्र कळावं म्हणून एक तुम्हाला टाकलं आहे. त्याच्यावर मात्र उद्या आपलं सदर होईल आणि त्या सदरामध्ये आपण 1 किलो कॅलरी म्हणजे साधारणतः 1 किलो मका किती किलो कॅलरी ऊर्जा देते, त्यानंतर प्रोटीन म्हणजे प्रथिने देते किंवा आपण वेगवेगळ्या घटकचे जे काही चोथा आहे, त्याला फ्रूट फायबर म्हणून किंवा जे पदार्थ आहेत पिष्ट ते देते, त्याचा आपण अभ्यास करणार आहोत. कारण तुम्हाला खाद्याचा पण लवकर फॉर्म्युला औषध हे तुम्हाला पाठवलेले आहेत, जवळच्या मेडिकलून आणून घ्या. त्या ठिकाणी बाधा होणार नाहीये. पण एका औषधासाठी आपल्याला जाणं होत नसतं. त्यानंतर आपण उद्याच्या सदरमध्ये व्यवस्थित जे काही खाद्याचं प्रकार आहेत तेही आपण बघणार आहोत की किती किलो मका देऊन आपण खाद्य तयार करायचं. कारण तुम्हाला उद्या जर फॉर्म्युला कळाला तर तुम्ही तुमच्याकडे खाद्य लवकर बनवतात आणि मग मात्र त्याच्या एका घटकाचा आपण अभ्यास करू की मकामध्ये काय आहे किंवा इतर ह्याच्यामध्ये काय आहे, तशीच मका का निवडायची, मकाचे किती प्रकार आहेत, कोंबड्यांची मका वेगळी का आहे, हे आपण सविस्तर बघणार आहोत. सगळ्यात महत्वाचं औषधाचं सदर महत्वाचं होतं आणि बऱ्याच जणांना प्रॉब्लेम येतील म्हणून ही औषधं सांगितली. 3 प्रतिजैवक आहेत, एक जंताचं आहे, एक म्हणजे याला आपण खनिजे क्षार त्याचं आहे, विटॅमिन्स जीवनसत्व त्याचं आहे आणि एक आहे साधारणतः कॅल्शियम. अशा औषध आहेत. एक जंताचं पण हे औषधही कुठेही अशा औषध आहेत, त्यामुळे तुम्हाला अडचणी येणार नाहीये आणि फायदाही होईल. जर तुम्ही औषधं आणले तर नक्कीच तुम्हाला त्याचा फायदा होईल. त्यामुळे आपण काय करायचं, आपल्या जवळच्या मेडिकलवरनं औषधं आणायची आणि ते फोटो टाकले तेच दाखवायचे त्यांना, तेव्हा मागवून घेतील. तर याच्यामध्ये ह्या गोष्टी खूप महत्वाच्या आहेत. दुसरं म्हणजे औषधं घेताना कोणची काळजी घ्यायची. परत तुम्हाला सांगत असतो की औषधं घेताना काळजी खूप महत्वाची आहे. ती आहे जे कोंबड्यांसाठी आणलेले औषधं आहेत त्यावरची एक्सपायरी डेट काय आहे, त्यानंतर मॅन्युफॅक्चर डेट काय आहे, त्यानंतर ही किती दिवस कुठे कसं प्लेस तिथं सूचना असतात. तर त्या आपल्याला अंमलबजावणी करायची आणि काही नाही कळलं तर तिला फोटो मला काढून पाठवायचा आहे. त्यामुळं तुम्हाला नक्की त्याचा फायदा होईल. दुसरं म्हणजे कालचं प्रश्न उत्तराचं सदर खूप छान झालेलं आहे.
उत्तरही खूप छान दिलेत आणि सगळ्याला हळू जमेल. कारण कसं आता आपण मोबाईल वापरत नाही, मोबाईल घेत नाही असं नाही. हळू सगळ्याकडेच मोबाईल आलाय. हळू जमेल, परंतु रेकॉर्ड मेंटेन राहील, तुमचे प्रश्नावली मेंटेन राहील आणि तुम्हाला फायदा होईल. परंतु कालचा टोटल 1 घंटा प्रोग्राम चालला. छान मी ऐकत होतो, म्हणजे प्रश्न उत्तर दिलेही आणि त्याच्यातून नक्कीच हळू ओळखताना आपल्याकडे सगळा साठा राहील, नॉलेज राहील आणि प्रश्न काही साधे असतात, पण बरेच उत्तर देऊन जातात. आपल्याला त्याविषयी कोंबडी पालनाविषयी इत्यंभूत माहिती आणि कालचा खूप मी सुद्धा उत्तर देत गेलो आणि मलाही आवडलं. त्यामुळं कालच्या जे प्रश्नावली आणि प्रश्न घेण्याच्या पद्धतीत राहुल सरचं अभिनंदन करू आपण आणि त्यानंतर अ, आपले दर रविवारी सदर होईल आणि ते जरा व्यवस्थित होईल. कारण अडचणी येतात नवीन जॉईन व्हायला, पण बरेच जण जॉईन व्हायलेत आणि त्यामधलं कळायलाही त्याचा त्या ठिकाणी फायदा होईल. दुसरा म्हणजे कोणाचा काही प्रश्न असला तर विचारू शकतात. बोडके सर, आज बोडके सर दिसत नाहीत. गायकवाड सर, अरुण सर, ओके सर. हा आणि औषधाचे फोटो टाकलेले आहेत तिथे. संदीप सर, नाही सर, काही प्रॉब्लेम नाही. ओके. तुम्हाला जे मी औषधाच्या खाद्याच्या पीपीटी टाकल्या आहेत, त्या फक्त त्याच्यावरच उद्या सदर होईल की खाद्याचे फॉर्म्युले कसे काढायचे. खाद्याचे फॉर्म्युले आपल्याला कसे काढायचे त्याच्यावरच सदर होईल. त्यामुळं आजची मीटिंग ही संपली. उद्या मात्र गुगल मीटूनच होईल. कारण अ, थोडं मी ज्या ठिकाणी आहे तिथं फक्त एकच हे चालतं, म्हणजे झूम ॲपच चालते, दुसरे चालत नाही, अडचणी येत आहेत. तर ते मात्र मी उद्या सॉल्व्ह करेल. उद्या गुगल मीटरच होईल आणि उद्या आपण वेगवेगळ्या कोंबडीच्या खाद्याचे सूत्र 10 सूत्र आपण शिकणार आहोत. 10 सूत्र मी तुम्हाला जर करून दिले, 2 तरी तुमच्याकडे करताल, काहीच अडचण येत नाही. असं कोंबडीच्या खाद्याचे 10 सूत्र उद्याच्या सदरमध्ये आपल्याला शिकायचंय आणि पाठवलेल्या पीपीटीवर फक्त आपल्याला कशा पद्धतीनं किती किलो कॅलरी खाद्य द्यायचंय ह्याची माहिती तुम्हाला मिळेल. त्यामुळं सगळ्यात महत्वाचं आहे, की आपण जे करायलो तसं लिखाण मात्र ठेवत राहा. लिखाण एका दोघांनी मला पाठवलं, खूप छान लिहिलंय. मला हे म्हणजे कसं तुम्हाला कळालं, हे कळलं तर आम्हाला अजून म्हणजे सांगण्याचं अजून मला आवडतंही आणि शेवटी अ, बऱ्याच गोष्टी जर तुम्हाला कळाल्या तर रोगमुक्त कोंबड्या नक्कीच होतील आणि त्यानंतर रोगमुक्त झाल्यावर तुम्हाला त्याचा फायदा होईल. त्यानंतर बोडके सर आज अंड्याचेही फोटो टाकले. खूप छान रोजचं संकलन आहे आणि प्युअर गावरान आहेत. ते त्यांना मी चेक करून ग्रुप टाकायला हवी. त्यामुळे असे लहान उद्योग जरी केले तर आपण नक्कीच यशस्वी होतो आणि यशस्वी होऊन आपण वाटचाल करू याच्यात काहीच शंका नाही. तर आजची मीटिंग संपली. धन्यवाद. आणि उद्या आपण खाद्याचे प्रकार, खाद्याचे सूत्र हे कसे करायचे हे बघणार आहोत. त्यानंतर मात्र एका एका जातीचा अभ्यास, वनराजाचा अभ्यास शक्य झालं तर इथं मी जिथं आहे तिथं रिसर्च सेंटर आहे. म्हणून मी उद्याच्याला कदाचित तिथे जाईल, शूटिंग करून येईल सकाळी सकाळी लवकर जाऊन आणि नंतर ती शूटिंग तेव्हाच पाठवेल. तर तिथं मी तिथली माहिती उद्या सकाळी सकाळी जाईल. सकाळी जरी गेलो आणि समजा जर जमलं मीटिंग घ्यायला सकाळी तिथूनच, तर ज्याला जॉईन होत त्यांनी जॉईन व्हा, नाहीतर होऊही नका. पण सकाळी अपलोड नाहीयेच, मी शूटिंग करून ग्रुपवर टाकेल. सगळ्यात चांगलं ग्रुपवर शूटिंग करून टाकेल. आणि सकाळी लवकर मला मी पण लवकर जाऊ शकतो मग. त्या सरशी बोललोय आणि सीपीडीओ जे काही सेंट्रल पोल्ट्री रिसर्च सेंटर इथे आहे, तिथे माझी भेट होईल. ठीक आहे. ह्या पद्धतीनं आपण पुढे चालत आहोत. औषध महत्वाचे होते, त्यामुळे औषधाचा घटक सर्वप्रथम घेतला आणि उद्या मात्र खाद्याचे प्रकार किंवा खाद्याचे सूत्र आपण शिकणार आहोत. धन्यवाद. मीटिंग